त्या बिया नीट वापरून त्यातून कोल्हापुरीचा तो जो रॉयल आणि रिच असा आवाज असतो तो कसा काढायचा किंवा ते कसा येईल सातत्याने, ह्याची जी प्लेसमेंट आहे ती जी विद्या आहे ती कारागिरांनाच ठाऊक आणि त्याबद्दलच त्यांचं कौतुक आणि नेहमीच लौकिक राहणार आहे. सो हे अशा रीतीने ह्याच त्या बिया आहेत, जसं पुन्हा एकदा दाखवतो, ह्याच त्या बिया आहेत ज्याच्यामुळे कोल्हापुरीला आवाज येतो. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बऱ्याच जणांनी सांगितलं की कोल्हापुरीला नक्की आवाज कसा येतो सांगा, कसा येतो सांगा. तर तुमच्यासाठी आज जोडीचं डायसेक्शन केलं अक्षरशः. ही पूर्ण जोडी उघडली इथे आणि ते तुम्हाला दाखवतो आहे की इथे ती प्लेस केली जाते प्रॉपर. आणि ते प्रॉपर प्लेसमेंटसुद्धा खूप गरजेची असते. त्याला चांगलं चामडं दुय्यम चामड्यात पण बनवतात, पण ते कधी आपण अशा गोष्टी आणत नाही आपल्या प्लॅटफॉर्मवर, कारण अर्थातच दर्जा हा सगळ्यात महत्त्वाचा असतो.